बालमित्र, आज आपण इयत्ता दुसरीचा 9वा पाठ बघणार आहोत. शब्द गंमत. समान अर्थाचे शब्द. समान अर्थाचे शब्द म्हणजेच मीनिंग किंवा एकाच शब्दाचे दुसरे अजून अर्थ काय असतात ते. सोडवा पाहू. पुढील पैकी ज्या गोष्टींसाठी चावीची गरज असते त्यापुढे टिक अशी खूण करा व ज्या गोष्टींसाठी चावीची गरज नसते त्यापुढे क्रॉस अशी खूण करा. दरवाजा, चावीची गरज असते, टिक. लॉक, टिक, कुलूप. खिडकी, क्रॉस. कपाट, टिक. डब्बा, क्रॉस. डायरी, क्रॉस. ऐका आणि लक्षात ठेवा. मी आहे चावी म्हणजेच की. माझे दुसरे नाव आहे किल्ली म्हणजे चावीचंच दुसरं नाव काय आहे? किल्ली. मी आहे हात, हँड. माझे दुसरे नाव आहे कर म्हणजे हाताला दुसरं नाव काय आहे? कर. मी आहे डोळा म्हणजेच आईस. माझे दुसरे नाव आहे नयन. मी आहे आकाश, स्काय. माझे दुसरे नाव आहे गगन. मी आहे पाय, लेग. माझे दुसरे नाव आहे पद. इथे तुम्ही जर बघितलं तर चावीचा समानार्थ काय आहे? किल्ली. हाताचा समानार्थ आहे कर. डोळा म्हणजेच नयन. आकाश म्हणजेच गगन. पाय म्हणजेच पद. एकाच अर्थाच्या शब्दांच्या जोड्या लावा. इथे आपल्याला गगन, गगन म्हणजेच आकाश. वारा म्हणजे पवन. हात म्हणजे कर. पाय म्हणजे पद. डोळा म्हणजे नयन. लक्षात ठेवा, एकाच अर्थाच्या म्हणजेच समान अर्थाच्या शब्दांना समानार्थी शब्द असे म्हणतात. सिनॉनिम. समानार्थी शब्द लिहिताना इज इक्वल टू ही खूण वापरतात. बरोबर ही खूण वापरतात. जसं पुढील समानार्थी शब्दांच्या जोड्या ऐका व लक्षात ठेवा. रान, रान म्हणजेच जंगल. आनंद, आनंद म्हणजेच मोद, हॅपीनेस. आई, आई म्हणजे माता, मदर. वडील म्हणजेच पिता, फादर. बहीण, भगिनी, सिस्टर. भाऊ, बंधू, ब्रदर. नमस्कार माझे बालमित्र, आज आपण इयत्ता दुसरीचा 9वा पाठ बघणार आहोत. शब्द गंमत. समान अर्थाचे शब्द. समान अर्थाचे शब्द म्हणजेच मीनिंग किंवा एकाच शब्दाचे दुसरे अजून अर्थ काय असतात ते. सोडवा पाहू. पुढील पैकी ज्या गोष्टींसाठी चावीची गरज असते त्यापुढे टिक अशी खूण करा व ज्या गोष्टींसाठी चावीची गरज नसते त्यापुढे क्रॉस अशी खूण करा. दरवाजा, चावीची गरज असते, टिक. लॉक, टिक, कुलूप. खिडकी, क्रॉस. कपाट, टिक. डब्बा, क्रॉस. डायरी, क्रॉस. ऐका आणि लक्षात ठेवा. मी आहे चावी म्हणजेच की. माझे दुसरे नाव आहे किल्ली म्हणजे चावीचंच दुसरं नाव काय आहे? किल्ली. मी आहे हात, हँड. माझे दुसरे नाव आहे कर म्हणजे हाताला दुसरं नाव काय आहे? कर. मी आहे डोळा म्हणजेच आईस. माझे दुसरे नाव आहे नयन. मी आहे आकाश, स्काय. माझे दुसरे नाव आहे गगन. मी आहे पाय, लेग. माझे दुसरे नाव आहे पद. इथे तुम्ही जर बघितलं तर चावीचा समानार्थ काय आहे? किल्ली. हाताचा समानार्थ आहे कर. डोळा म्हणजेच नयन. आकाश म्हणजेच गगन. पाय म्हणजेच पद. एकाच अर्थाच्या शब्दांच्या जोड्या लावा. इथे आपल्याला गगन, गगन म्हणजेच आकाश. वारा म्हणजे
पवन. हात म्हणजे कर, पाय म्हणजे पद, डोळा म्हणजे नयन. लक्षात ठेवा, एकाच अर्थाच्या म्हणजेच समान अर्थाच्या शब्दांना समानार्थी शब्द असे म्हणतात. सिनॉनिम. समानार्थी शब्द लिहिताना इज इक्वल टू ही खूण वापरतात, बरोबर ही खूण वापरतात. जसं पुढील समानार्थी शब्दांच्या जोड्या ऐका व लक्षात ठेवा. रान, रान म्हणजेच जंगल. आनंद, आनंद म्हणजेच मोद, हॅपीनेस. आई, आई म्हणजे माता, मदर. वडील म्हणजेच पिता, फादर. बहीण, भगिनी, सिस्टर. भाऊ, बंधू, ब्रदर. नमस्कार माझे बालमित्र, आज आपण